Okay, so good afternoon students and welcome to the today's class. So we will discuss now the last topic of the unit number 1 now. Before that let us discuss the topics of which we have covered in the last lecture. So we have started with the reciprocating pump. So I told you that whenever we are discussing with the pump, okay? So the pump is related with what? The pump is related with the water, okay? So here what is happening here? We have the cylinder, okay, and cylinder piston arrangement. So this is the total cylinder, and we have the piston. The piston is connected with the connecting rod, and then connecting rod is connected with here the crank. Okay. Now when this is connected with the motor. Now when this rotates. Okay, so when this crank rotates, so the rotation of the crank moves the pistons, that means forward and backward. Okay, so that I have told you. So this is 1 minute. Here, so I have told you the piston is moving the forward direction and the backward direction. Okay, so there are two directions are there. So we have taken the position of the one here observer, and then the piston moves from 1 to 2. So when the piston moves from 1 to 2, there is a creation of the vacuum, and when there is a creation of the vacuum inside the cylinder, the water from the sump, that is the reservoir, it enters into the cylinder. So this happens when the piston moves from 1 to 2. Okay. Now the crank is still rotating. Now during the second rotation, the piston moves from 2 to 1. Okay. Now this suction valve is closed, and now the delivery valve get open during the second stroke of the piston, that is 2 to 1. Now when the piston moves from 2 to 1, now there is a water collected here. So the piston pushed the water, and because of that high pressure, the water enters into the delivery pipe, and then it comes into the overhead tank. Okay, so this is the working of the reciprocating pump. Okay, we call that as a reciprocating pump. Okay, the movement of the piston is explained as the inner dead center and outer dead center. Okay, now what is this inner dead center and outer dead center? So this IDC is called as the inner dead center, that is position 1, and ODC is called as the outer dead center, that is called as the position 2. Now this is the same working. We have the same working here. Only the difference is if we take the air, okay, if air is enter into the cylinder, okay, and if the compressed air is coming out, then we call that as a reciprocating compressor. Okay, now here the same thing is there. We have the crank. Okay, this is crank is rotating. This is the connecting rod. It is connected with the piston. Now instead of the water, if air is coming inside the cylinder, okay, during the suction stroke, that means when the piston moves from here 1 to 2, if this is the movement of the piston from 1 to 2, then there is a creation of the vacuum inside this cylinder. Air enters into the cylinder, the suction valve opens, after that suction valve get closed, air stored in the cylinder. Now when the piston moves from the position 2 to 1, okay, then the air inside the cylinder, it get compressed, and then that compressed air, it comes outside. Okay, so that's why it is called as what? Compressor. Okay, it is called as compressor because it compresses the air. And why this is called as a reciprocating? Because the piston is reciprocating inside the cylinder. So this piston is what? This is reciprocating inside the cylinder. That's why it is called as what? Reciprocating air compressor. Okay, so this is the simple working of your reciprocating compressor. Then afterward we have seen the different application of this compressor. So for filling the air, then for the spray painting, then we are in refrigerator for compressing the refrigerant, and then for using the pneumatic tools. Okay, so pneumatic means what? It is air. So these are the different types of tools we are using the compressed air. In thermal power plants also we are using this compressed air. Okay, after that we have seen the centrifugal pump. Now centrifugal pump, it is having the, what are the different parts of the centrifugal pump? First of all, this is the pump, so it is used for what? Water. Okay, so we have here water. So this is the sump, or that is the reservoir, that is the underground reservoir of the water. Then we have here strainer. Strainer is used for the filter the impurities. Okay, so for removing the impurities, so we are using here a strainer.
then we have here the foot wall. This is non-return wall. Once the water enters into the suction pipe, so then it will not come again into the reservoir. Okay, so that is called as non-return wall. Okay, suction pipe. The suction pipe is connected with the eye. This is the center of the impeller. That is called as what? Eye of the impeller. So this suction pipe is connected here. Okay, center. It is connected at the center. So I have shown you that one. See, this is the suction pipe and it is connected here. Okay, at the center. Okay, so pipe kuda jato hai center la attach hota hai till jao. Here, that is called as what? Eye of the impeller. Then impeller is what? This is called as impeller. Impeller is having the different types of the blade. That is called as the vanes. Okay, it has such type of the vanes. Okay, we call that as the blades also. So that is we have the vanes. Then after that we have the volute casing. Volute casing is what is the specularity of this volute casing? So area is less here, and at the end the area is what? More. Here the area is more. Okay, after that we have the delivery pipe. Okay, so then again we have the delivery wall. This is also non-return wall. Once the water enters here, it will not comes again back into the casing. Okay, so there are two types of the wall. One is called as this foot wall, and another one is the delivery wall here. Then after we have the overhead tank. Okay, what is the working of this one? So centrifugal pump, it works on the it uses the centrifugal centrifugal concept. So that means the whatever the force which is applied away from the center. Okay, so first of all, what will happen when this impeller rotates? It creates the vacuum. Okay, when this impeller rotates, it first creates the vacuum, and because of that vacuum, what will happen? The water enters into the suction pipe. Okay, and then through the eye of impeller, then it enters into the what? It enters into the impeller. Now when that water enters into the impeller, it because of the rotation of this vanes, the kinetic energy is converted into what? Pressure energy. Here this is the rotation of these blades, it is creating the kinetic energy, and then that kinetic energy is converted into what? Potential energy. Okay, or pressure energy. Now here the area is less. Now when area is less, we have velocity is more. When velocity is more, the pressure is less. Okay, that means when area is less, we have velocity is more and pressure is less. Here it is area is more. Area is more means what? Velocity is less, but pressure is more here. The pressure is more. That means in one location, that is location one here, and this is location two. Here the pressure is decreasing, so there must be the pressure must increase in the second stage here, and because of this high pressure, creation of the high pressure in this zone, the water get lifted into the delivery pipe. And this happens because of what? This happens because of what? One equation, that is called as what? Bernoulli's equation. But what does this Bernoulli's equation tell us? That means if the area and pressure is decreasing in one area, then in other area, to balance this equation of pressure and area, the pressure increases in the other area. Okay, and because of that high pressure, the water get lifted into the delivery pipe. Okay. So that is a simple concept of working of the centrifugal pump. Okay, another application of this one, so we are using this in various applications, like to pump the water in our houses, okay, in steam and diesel power plant, in petroleum installation, and then to pump the in irrigation purposes, in our agriculture purpose, okay, in on wells. Okay, wherever upon centrifugal pump use karto, aapla ghari use karto centrifugal pump, पेट्रोल फिलिंग स्टेशन आपण सेंट्रीफ्युगल पंप यूज करतो, आणि स्टीम आणि डिझेल पॉवर प्लांट्स मध्ये. सो वी आर युजिंग दिस सेंट्रीफ्युगल पंप. ओके, सो दिस इज द वर्किंग ऑफ सिंपल द सेंट्रीफ्युगल पंप. दिस क्वेश्चन वॉज आस्क इन द लास्ट एक्झामिनेशन, इन सेम एक्झामिनेशन. सो दिस क्वेश्चन इज व्हेरी इम्पॉर्टंट, अँड दिस वर्किंग इज व्हेरी सिंपल. जस्ट रिमेंबर टू थिंग्स, इट वर्क्स ऑन व्हाट? बर्नौलीज इक्वेशन. ओके, व्हाट इज बर्नौलीज इक्वेशन? इफ द प्रेशर अँड द एरिया इट इज डिक्रीजिंग इन वन सेक्शन, सो it increases the pressure and area in the other section, and because of that increased pressure, the water get lifted into the pipe. Okay, so that is the simple fundamental of using the running of the centrifugal pump. Now we are remaining with one thing only from this unit, that is called as the Pelton turbine. Now what is this Pelton turbine? So we have seen hydraulic turbine. Okay, we have seen the hydroelectric power plant. So if you remember the hydroelectric power plant, we have seen that one. Okay, so hydroelectric power plant we have seen here. Okay, so we have the reservoir in a hydroelectric power plant, and then that the stored water, then it comes into the penstock, and then it strikes the blades of the hydraulic turbine. So this hydraulic turbine means what? That is our Pelton turbine.
Okay, this hydraulic turbine means what? Our Pelton turbine. Now see, the water is coming through the pipe. Okay, so water is flowing through the pipe at very high velocity because water is stored at some height. So we have this water comes at very high velocity. So velocity is very high, and this is the pipe through which the water is coming, and then it comes in the hydraulic turbine. So this hydraulic turbine means what? The hydraulic turbine means what? That is our Pelton turbine. So this is the this type of turbine is there in the hydroelectric power plant. Okay, so this is the turbine. Now this is penstock. I have told you, we have shown that pipe there. So this pipe is coming from where? This is coming from the reservoir. Okay, water is coming from the reservoir. Then it comes into the penstock, and then here we have the nozzle. Here we have the nozzle. Now what is this nozzle? So nozzle what? Nozzle is a nozzle is something like this. Okay, this type of nozzle is there. Here, see, this is area is here area is less. So what is the relation between the velocity? Velocity is more. Okay, so that's why we are using what? The nozzle. In this area, here it is what? Area is more. इथे काय आहे? एरिया जास्त आहे तर वेलोसिटी कशी राहील? कमी राहील. आपल्याला काय हवं आहे? ऍट द एंड ऑफ द पेनस्टॉक वी रिक्वायर्ड हाय वेलोसिटी. का लागेल आपल्याला हाय वेलोसिटी? कारण जितक्या हाय वेलोसिटीने वॉटर स्ट्राईक करेल ब्लेड्सला, ओके, या बकेटला, बकेट दिस वी कॉल दिस एज अ बकेट. ओके, पेल्टन टर्बाइन मध्ये काय असतो? सो वी हॅव हिअर दी शार्प, अँड ऑन दिस शार्प वी हॅव दी बकेट्स. ओके, नाउ दिस इज कॉल्ड दी रनर, आणि त्या रनरवर काय असतात? बकेट्स असतात या टाइपचे. ओके, इफ यू सी हिअर दिस टाइप ऑफ दी बकेट्स आर देअर. जर आपल्या आपल्या हाताचा आपण जर दोन्ही आपले पाम जे हात आहेत ते जर आपण एकमेकाला जोडले तर त्या टाईपचा एक आपल्याकडे काय होत तयार? एक बकेट तयार होतो. ओके, सो इफ यू जॉईन युअर टू हँड समथिंग लाईक दिस. ओके, सो वन हँड हिअर अँड अनदर हँड हिअर. ओके, सो लाईक दिस. सो वन हँड दिस इज युअर वन हँड अँड दिस इज युअर सेकंड हँड. सो इफ यू जॉईन दिस टू हँड सो त्या टाईपचा एक बकेट तयार होतो, आणि ते बकेट्स कुठे अटॅच असतात? या रनरच्या पेरीफेरीला अटॅच असतात. ओके, आता ते बकेट्स जस्ट इमॅजिन करा, दोन्ही तुमचे दोन्ही आपले हात दोन्ही हात जॉईन करा. आता ते काय झाली? आपली ती बकेट झाली, एक बकेट तयार झाली. त्या टाईपचे डिफरंट नंबर ऑफ बकेट्स आपण या रनरवर लावलेल्या आहे. आता जसं आपण पाण्यात आपल्या हाताच्या ओंजळीत जसं आपण पाणी घेतो, ओके, जर नळाचं पाणी जर येत असेल त्या टाईप मध्येच काय होतं की द वॉटर कमिंग फ्रॉम दिस पेनस्टॉक इट स्ट्राईक्स दी बकेट्स. ओके, त्या प्रत्येक बकेटला ते काय करतं? स्ट्राईक करतं. And it is coming at very high velocity. आता velocity कशामुळे वाढली? Because of using the nozzle. Because nozzle increases the velocity. Why we are using the nozzle? We are using the nozzle to increase the velocity. आपण आपल्या घरच्या पाईपला, ओके, गार्डनिंग मध्ये जे आपण पाईप युज करतो त्या पाईपच्या शेवटी आपण इथे काय लावतो? वी इन्सर्ट दी नॉझल. इथे नॉझल लावतो कारण त्याच्यामुळे काय होतं की पाणी हाय व्हेलॉसिटीने बाहेर निघतं. ओके, आणि जास्त डिस्टन्स कव्हर करतं. सो दॅट पार्ट इज कॉल्ड एज वॉट? नॉझल. त्याला काय म्हणतो आपण? नॉझल म्हणतो. ओके, so nozzle is used to increase the velocity. Now when the water comes at very high velocity, it strikes the blade, what we call this as a water jet. Penstock kudu je water nikta tela kay manaycha? Water jet. So that water jet strikes the bucket, and when it strikes the bucket, so the bucket, these runners start rotating. The runner kay will rotate vayla surat hota. Okay, so runner start rotating, and the shaft of this runner, okay, the shaft of this runner, then it is connected with what? It is connected with the generator, and because of the rotation, the generator, it generates what? Electricity. Okay, so there is a generation of electricity in the in this because of this turbine. Okay, so apan kay baghitla ki the Pelton turbine, it consists of runner, then this is our runner. On the periphery of the runner we have buckets. Okay, so these are the buckets, these are called as the bucket. Okay, so number of buckets are fitted on the periphery of the runner. Now when the water comes from the reservoir, it comes at very high velocity, and its velocity increases because of the nozzle. This high velocity water strikes the bucket, okay, fitted on the runner, and then because of the rotation of the runner, there is a generation of electricity. Runner is connected with the generator, and then afterwards the generator generates the electricity. Okay, so this is the simple working of your the Pelton turbine. Now just imagine, now the remaining water after striking the blade, then it is collected in the tailstock, and then it is again removed to the river, okay, or the ground, something like. Okay, so now imagine this rotor is rotating. Okay, this rotor is rotating. Now it is rotating very fast, suppose. Okay, it is rotating very fast. Now suppose you have to stop it. Atela stop kasa karaycha? Aplyala turbine jar banda karaycha asel tar kay karava lagel? The runner is running because of what? Water is striking the blades of the
ब्लेड्स ब्लेड्स ऑफ दिस रनर. आता आपल्याला काय करायचं आहे, हा फ्लो बंद करायचा आहे. तो हा फ्लो बंद कसा करायचा, सो वी हॅव टू यूज हिअर व्हॉट स्पियर, वी हॅव टू यूज हिअर दिस स्पियर. तो एक टाईपचा एक पाईप असतो इथे, आणि आपल्याला काय करायचं आहे, हँड व्हील रोटेट करून, वी हॅव टू रोटेट दिस हँड व्हील सो दॅट दिस स्पियर विल मूव्ह फॉरवर्ड. त्याला काय करायचं, पुढे ढकलायचं. पुढे जेव्हा ढकलल्याला काय होईल की तो नॉझलचा जो आउटलेट आहे तो क्लोज करून टाकेल. मग त्यामुळे काय होईल की वॉटर विल नाऊ स्ट्राईक दी ब्लेड्स ऑफ द टर्बाईन. आणि जर पेल्ट आणि आपल्याला जर फ्लो चालू करायचं असेल तर काय करावं लागेल, हँड व्हील रोटेट करून हा जो स्पियर आहे हा कुठे घ्यावा लागेल, बॅकवर्ड घ्यावा लागेल. ओके सो टेक दिस स्पियर बॅकवर्ड, देन अलाउ द फ्लो ऑफ द वॉटर अँड मूव दिस स्पियर फॉरवर्ड टू स्टॉप द वॉटर. ठीक आहे. आता हे काय होईल, दिस इज यूज फॉर वॉट, टू स्टार्ट अँड स्टॉप द टर्बाईन. ओके, आपण स्पियर कशासाठी युज करतोय, जर पुढे फॉरवर्ड पुढे जर आपण याला पुश केलं तर काय होईल, वॉटर फ्लो बंद होईल. आणि मागे जर पुश केलं, मागे जर पुल केलं तर काय होईल, वॉटर पेल्टन टर्बाईनला स्ट्राईक करेल. ओके, सो वी आर युझिंग दिस सिस्टीम फॉर स्टार्ट अँड स्टॉप ऑफ द टर्बाईन. आता इमॅजिन करा की वॉटर दिस नॉझल इज क्लोज, ओके, अँड वॉटर इज नॉट देअर, बट दिस पेल्टन टर्बाईन इज रोटेटिंग ऍट व्हेरी हाय व्हेलॉसिटी. ओके, वॉटरनी या टर्बाईनला या आपल्या बकेट्सला स्ट्राईक केलं आणि रनर इज रोटेटिंग ऍट व्हेरी हाय टर्बाईन. सपोज आपल्याला इमर्जन्सी मध्ये याला क्लोज करायचं आहे, तर क्लोज कसं करू आपण, दिस इज रोटेटिंग इन व्हॉट, इन अँटी क्लॉकवाईज डायरेक्शन. ओके, तर आपल्याला काय करावं लागेल, या बकेटला काय करावं लागेल, वी हॅव टू अप्लाय दी अपोजिट फोर्स. या बकेटवर काय करायचं, अपोजिट फोर्सनी स्ट्राईक करायचं वॉटर जेट स्ट्राईक करायचा. त्यामुळे काय होईल, इट इज बकेट दी रनर इज रोटेटिंग इन अँटी क्लॉकवाईज डायरेक्शन. आपण काय करायचं, त्याला क्लॉकवाईज डायरेक्शन मध्ये वॉटर स्ट्राईक करायचं. त्याच्यामुळे काय होईल, अपोजिट फोर्स मुळे काय होईल, दी रनर विल कम टू इट्स इन स्टॉप पोझिशन ओर इट गेट स्टॉप. ओके, सो जर इमर्जन्सी मध्ये जर आपल्याला इथे जर स्टॉप करायचं असेल रनरचं रोटेशन, तर आपल्याला काय करावं लागतं, एक आपण वॉटर जेट अपोजिट डायरेक्शन त्याला स्ट्राईक करतो सो दॅट इट गेट स्टॉप. ओके, सो दिस इज दी वर्किंग ऑफ युअर पेल्टन टर्बाईन. नाउ लेट मी शो यू दी अॅनिमेशन ऑफ दिस वन. सी हियर, सो दिस इज युअर पेन स्टॉप, द वॉटर इज कमिंग फ्रॉम दी रिझर्वायर. ओके, दिस इज दी नॉझल अँड here this blue is water. Now from nozzle it strikes at very high velocity on the buckets of this runner. This is your runner and these are your buckets. So when it strikes the buckets, it starts rotating and the runner is connected with your generator, and then generator generate what, electricity. Now I told you, if you want to stop this runner, so we have to apply the jet. So this is that jet which is striking in the opposite direction. So when it strike the buckets in opposite direction, so this gets stopped. So we are using this arrangement for the emergency purpose. He kadhi use karaycha ki jeva aplyala emergency madhe turbine la stop karaycha, so in that case we are using this arrangement. And here we have that spear, where that rod, so if you move this rod forward, this rod, okay, here if you move this rod forward, so this nozzle get closed, and if you pull this spear in the backward direction, then there is a flow of the water. Okay, so then in that case there is a the pelton will start working. Okay, so this arrangement is for what, to start and stop the runner, and this is for what, for emergency purpose. Okay, so this you have to remember. So with this, so this is your the completion of your first unit, all the topics, that is from we have started from the power plants, and then this is your last topic, that is the Pelton turbine. Okay, so this is the working of your Pelton turbine. Okay, so I hope you have understood this one. So because it's very simple, okay, just the flow of water is coming at very high velocity, and then that water jet, it is striking the buckets. Okay, and because when it strikes the bucket, so it gets rotated, so this is your shaft. Okay, this is the shaft of the runner, and this shaft of the runner, then it is connected with what, it is connected with the generator, and then generator generates what, electricity. Okay, so this is the simple working of your this one. And this spear is used for what, if we move this spear forward, then the water flow, that is the flow of water, get closed, and if you it pull it back, so then it allows the water to strike the blades of the pelton turbine. Okay, in emergency case we have to use another jet
to strike in opposite direction. That means if it is rotating in clockwise, you apply the jet in anti-clockwise direction. So you apply the jet in the clockwise direction. Okay. So this is the working of your simple power plant. That is the Pelton turbine. Okay. So I hope you have understood this one. So then we'll move to the next one now. Now, see, we will now discuss about the all the theory parts we have covered. Okay. Now we are remaining with now the simple the numericals now. So in our syllabus we have the numericals only on the thermal power plant. Okay. This is only thermal power plant. We have the numericals. These numericals are very simple. In now since the paper is MCQ. Okay. You have 4 units only for your examination. And all the total questions are MCQ only. Okay, so prepare only 4 units for your examination. Okay, so that is your syllabus for the examination. Now we will start with the numericals. Now what is the numerical? See, we have all the numericals on the thermal power plant. So for thermal power plant, you remember one equation. What is that? The formula. The efficiency formula. So efficiency of power plant is equal to what? Output power upon what? Input power. Okay, so just remember this one formula. So I am just giving you the formulas. You just remember this one. You can solve any problem from this unit. Okay, simple. So output upon input. Output power divided by the input power. So how to calculate this output power? So output power will be given in the problem. Okay, maximum time this will be given in the problem. Okay. So this is given in the problem. So how to calculate now? We are dealing with what? Only the input power. How to calculate this input power? The unit here is what? It is kilowatt. Okay. What is the unit of efficiency? What is the unit of efficiency? Efficiency is unit carry. No unit. See, efficiency is what? Output power upon input power. What is the unit of this output power? It is kilowatt. What is the unit of the input power? It is also kilowatt. So this kilowatt get cancelled. So efficiency is not having any unit. Okay. So I have told you this output power is given in the problem. Okay. It is given in the problem. Then how to calculate this input power? Okay. This output power we have to take in kilowatt. Okay. Same unit thevayacha dogancha. So output power is given in kilowatt. Now what is this input power? Now input power kasa kadaycha? So input power means it is mass of fuel. Okay, mass of fuel kasha madhe dile rahil? This is in kg per second. He kasha madhe dile rahil? Kg per second. Ani yala kashani multiply karaycha? Calorific value ni multiply karaycha. You multiply this mass of fuel into calorific value. What is the unit of this calorific value? This is kilojoule per kg. Okay. हा झाला फॉर्म्युला तुमचा इनपुट पॉवरचा. हा फॉर्म्युला लक्षात ठेवायचा. कुठला फॉर्म्युला? मास ऑफ फ्युएल मल्टीप्लाइड बाय कॅलरीफिक व्हॅल्यू. आता याचे युनिट पा काय येतं? केजी, केजी गेट कॅन्सल. किलो जूल पर सेकंड. जूल पर सेकंड मीन्स व्हॉट? इट इज वॅट. सो दिस इज व्हॉट? किलो वॅट. युनिटवर लक्ष द्या. ओके, जस्ट कॉन्सन्ट्रेट ऑन द युनिट. सी, केजी, केजी गेट कॅन्सल. ओके, नाउ व्हॉट विल रिमेन हियर? किलो जूल पर सेकंड. जूल पर सेकंड मीन्स व्हॉट? जूल पर सेकंड मीन्स व्हॉट? इट इज वॅट. सो दिस इज कम्स आउट टू बी इन वॅट. ओके, फक्त हे दोन फॉर्म्युले लक्षात ठेवा. यू कॅन सॉल्व एनी प्रॉब्लेम फ्रॉम दिस युनिट. नाउ जस्ट टेक, वी विल टेक दिस प्रॉब्लेम फ्रॉम दिस. सी, वी आर टेकिंग दिस प्रॉब्लेम नाउ. सी, कोल कंजम्पशन ऑफ थर्मल पॉवर प्लांट इज 100 टन्स. ओके, नाउ दिस इज व्हॉट? कोल कंजम्पशन कशामध्ये जातो? आपला फ्युएल मध्ये. कोल कंजम्पशन म्हणजे काय? इट इज अ फ्युएल. म्हणजे आपल्याला काय दिलं असेल त्यांनी प्रॉब्लेम मध्ये? मास ऑफ फ्युएल दिलं असेल. So what is given in the problem? So this is mass of fuel is equal to 100. Okay. Now 1 ton is how much kg? Because our unit ka hava ite kg per second. So what is 100? What is 1 ton means what? 1 ton means how much kg? 1000 kg. So 100 multiplied by 1, this is ton, 1 ton. So 1 ton means how? 100 kg. Okay. तर आपण कुठपर्यंत आलो? आता केजी युनिट आलाय. आपल्याला आता काय पाहिजे बॉटमला? वी रिक्वायर्ड हिअर सेकंड. आता सेकंड कसं येईल इथे? सो हिअर कोल पर डे. इट इज व्हॉट? कोल. इट इज पर डे. पर डे मीन्स व्हॉट? पर डे म्हणजे मीन्स व्हॉट? इट इज डिवायडेड पर डे. वन डे, नाव हिअर इट इज पर डे. सो फॉर वन डे इट इज हाऊ मच? इट इज 24
इट इज 24 आवर ओके ना एका दिवसासाठी किती किती आवर्स येतील आपल्याला खाली काय हवं आहे सेकंड एका दिवसाला किती आवर्स 24 आवर आणि 1 आवर मीन्स हाउ मेनी सेकंड इट इज 3600 सेकंड आलं का लक्षात आपल्याला युनिट काय आणायचं फायनली वी रिक्वायर्ड केजी पर सेकंड आपल्याला हे युनिट आणायचं आहे ते युनिट कसं आणलं आपण पाहिजे वी गॉट हियर नाव केजी पर सेकंड ओके सो हाउ वी गॉट दॅट युनिट लेट मी अगेन एक्सप्लेन टू यू सी मास ऑफ फ्युएल ओके सो मास ऑफ फ्युएल इज इक्वल टू मास ऑफ फ्युएल आपल्याला फायनल युनिट हवं आहे केजी पर सेकंड कारण मास ऑफ फ्युएल युनिट काय आहे केजी पर सेकंड तर आपल्याला काय दिलेलं प्रॉब्लेम मध्ये कोल मीन्स इट इज अ फ्युएल सो दिस इज 100 सो 100 आता 100 टर्न्स दिलाय आपल्याला काय पाहिजे आपण टर्न्सला केजी मध्ये कन्वर्ट करू शकतो वन टर्न इज इक्वल टू हाउ मच इट इज 1000 kg वन टर्न मीन्स वॉट इट इज 1000 kg सो वी आर मल्टीप्लाइड बाय दॅट इज 1000 सो 1000 kg आता हे केजी मध्ये आलं आता आपल्याला केजी आपण वी गॉट अवर केजी नाव वी रिक्वायर्ड ऍट द बॉटम वी रिक्वायर्ड सेकंड आता सेकंड कसा येईल पर डे एका दिवशी किती तास असतात 24 तास 24 आवर आणि एक तास म्हणजे किती तर 1 आवर मीन्स इट इज 3600 सेकंड ओके अँड इफ यू मल्टीप्लाय ऑल दिस थिंग सो यू विल गेट हिअर द मास ऑफ फ्युएल इन केजी पर सेकंड ठीक आहे सो वी गॉट अवर द मास ऑफ फ्युएल ओके नाव नेक्स्ट इज वॉट इट इज कॅलरीफिक व्हॅल्यू इज गिव्हन इन द प्रॉब्लेम नाव कॅलरीफिक व्हॅल्यू यू रीड इट इज ओके इट इज देअर किलो जूल पर केजी आता देन फ्रॉम दिस वी कॅन कॅल्क्युलेट अवर इनपुट पॉवर वी कॅन कॅल्क्युलेट हिअर इनपुट पॉवर कारण कोल बॉयलर मध्ये टाकल्यानंतर आपल्याला काय मिळेल वी गेट हिअर इनपुट पॉवर सो मास ऑफ फ्युएल वी हॅव दिस इज द मास ऑफ द फ्युएल ओके सो 100 मल्टीप्लाइड बाय दिस थिंग सो दिस इज 100 मल्टीप्लाइड बाय दिस इज 1000 ओके देन डिवाइडेड बाय हियर इट इज 24 मल्टीप्लाइड बाय 3600 दिस इज इन व्हाट दिस इज इन केजी पर सेकंड दिस इज अवर मास ऑफ फ्युएल आपला याचा फॉर्म्युला काय आहे पीआय चा व्हाट इज द फॉर्म्युला फॉर पीआय इट इज एम डॉट एफ मल्टीप्लाइड बाय कॅलरीफिक व्हॅल्यू याला कशाने मल्टीप्लाय करायचं कॅलरीफिक व्हॅल्यूने मल्टीप्लाय करायचं किती आहे कॅलरीफिक व्हॅल्यू इट इज 21,000 अँड व्हॉट इज द युनिट ऑफ दिस कॅलरीफिक व्हॅल्यू इट इज किलो जूल पर केजी कॅलरीफिक व्हॅल्यू मीन्स व्हॉट द हीट कंटेन म्हणजे आपण कुठलंही फ्युएल जेव्हा आपण युज करतो पेट्रोल आपण गाडीमध्ये टाकतो तर त्याला पण एक कॅलरीफिक व्हॅल्यू असते कॅलरीफिक व्हॅल्यू म्हणजे काय ते त्यामध्ये हीट कंटेंट किती आहे एनर्जी किती ओके नाउ मल्टीप्लाय दिस the mass of fuel multiplied by calorific value. So what you will get here, kg get cancelled, you will get here the value in what? It is value will come in kilowatt. Okay? So you will get here PI. PI kaisa mein aa raha? It comes in kilowatt. And last piece of the problem, power generation is एका दिवसात किती पॉवर जनरेट होते 500 kW तर हे 500 kW काय दिलं आपल्याला त्याने it is p0 okay that is p output so this is 500 kW okay so we have now output power we have now input power then what is the efficiency so efficiency is equal to output power upon input power okay so you will get here the efficiency okay so this is your the question okay so have you understood this one see this don't worry about these values okay values kadnyacha mage lagaycha nahi just concentrate on the formula jar tumhala formula ne jar value put up karta yet asel so you will get the answer okay and now in engineering you just remember the concept only don't care about the final value la mahatva nasta okay tumhi problem solve kasa karta tyala problem solve karnyacha steps la aapyala laksha dyaycha aahe okay so काय करायचं फर्स्ट युनिट मध्ये जर प्रॉब्लेम आलं थर्मल पॉवर प्लांटचं तर लक्षात घ्यायचं आपल्याकडे एक फॉर्म्युला आहे इफिशियन्सी ऑफ द पॉवर प्लांट वी रिक्वायर्ड हिअर आउटपुट पॉवर अपॉन इनपुट पॉवर ओके मॅक्झिमम टाइम आउटपुट पॉवर प्रॉब्लेम आपल्याला एक्झाम आपल्याला प्रॉब्लेम दिलेलं असतं सो इन दिस प्रॉब्लेम आउटपुट पॉवर इज गिव्हन ॲज 500 kW पॉवर जनरेशन इज गिव्हन हिअर किपर पीआय इज नॉट गिव्हन सो हाऊ टू कॅल्क्युलेट द पीआय इट इज मास ऑफ फ्युएल मल्टीप्लाइड बाय कॅलरीफिक व्हॅल्यू व्हॉट इज द मास ऑफ फ्युएल So mass of fuel is 100 tons. So 100 multiplied by 1000. Tons la 1 kg madhi convert karayacha. 1000 kg divided by per day. So it is 24 hour multiplied by 3600 second. 1 hour means 360. And what is the calorific value? It is 21,000.
If you multiply all these things, okay, if you multiply all these things, you will get PI value. And then just divide this, you will get the efficiency. Okay. Karte hai kya hai, Sarana? Clear hai ka problem, Sarana? Yes, sir. So you have to calculate this, huh? See, I have given the formula, you have to calculate this. Okay. Now, see, we'll take the next problem now. Now, you tell me here, what is the first thing? See, here also we have to calculate what? Efficiency of the plant. We know, what is the, Eva, सर्व प्रॉब्लेम सॉल्व करताना काय करायचं, सर्व शेवटी बघायचं काय विचारलेलं आपल्याला, काय विचारलं इथे, इफिशियन्सी ऑफ प्लांट आपल्याला माहिती आहे. व्हॉट इज द फॉर्म्युला फॉर इफिशियन्सी? इट इज आउटपुट पॉवर अपॉन इनपुट पॉवर. आता याच्यामध्ये आपल्याला इनपुट पॉवरचा फॉर्म्युला माहित आहे. काय फॉर्म्युला आहे आपला? मास ऑफ फ्युएल मल्टिप्लाइड बाय कॅलरीफिक व्हॅल्यू. हे लक्षात ठेवायचं. आउटपुट पॉवर काय आहे? आता आउटपुट पॉवर बघायचं, प्रॉब्लेम मध्ये दिलेला आहे का? इफ द पॉवर जनरेशन इज 250 मेगावॅट, तर हे काय झालं आपलं 250. What is this value? If the power generation is 250 megawatt, it is what? It is your output power. So this is 250. Now here it is megawatt is given. Okay. So after the question, convert karayacha tela kilowatt madhe convert karayacha. So mega means what? It is 10 raised to power 6. Aplyala kay hove? 10 raised to power 3. So 250 into 10 raised to power 3. So this becomes in kilowatt. Okay. Kilo manje means 10 raised to power 3. And mega means what? It is 10 raised to power 6. आपल्याला काय हवं आहे? आपल्याला हवं आहे, आपल्याला किलो हवं आहे. सो 10^3 इथे आणि किलो म्हणजे काय? 10^3. सो वी हॅव टू कन्वर्ट दिस इन टू किलो वॅट. सो मेगा इज कन्वर्टेड इन टू किलो बाय मल्टीप्लाय बाय 10^3. ओके, आता इनपुट पॉवर कसं काढणार? इनपुट पॉवर काढण्यासाठी, ओके, इनपुट पॉवर काढण्यासाठी मी तुम्हाला सांगितलं की आपल्याकडे फॉर्म्युला आहे पी आय इज इक्वल टू मास ऑफ फ्युएल मल्टीप्लाइड बाय कॅलरीफिक व्हॅल्यू. ओके, पी झिरो आपल्याला माहित आहे इथे, पी झिरो आपल्याला हे दिलेलं इथे. ओके, फक्त तो मेगावॅट मध्ये आहे, हे युनिट चेक करायचं. ओके, दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. ओके, 250 मल्टीप्लाइड बाय 10^3. आता 3 का घेतलं मी? कारण मेगा म्हणजे 6 होतो, 10^6 होतो, आणि आपल्याला काय करायचं आहे? 10^3 करायचं आहे. ओके, आपल्याला दिस इज के मीन्स व्हॉट? 10^3, 3 + 3, सो इट इज 6. So total become 10^6. Okay, 250 multiplied by 10^6. So ani k madhe convert karayacha asel tar mega la kay karayacha? 10^3 ne multiply karayacha. So you will get here kilowatt. Ata pi kasa kadaycha? So pi kadnyasathi mass of fuel baga dilela ka problem madhe. So coal consumption is 165 tons. So 165, okay, puna tons ala hai. So what is 1 ton is equal to 1000 kg. इथं युनिट काय आहे? केजी पर सेकंड, ते युनिट यायला पाहिजे. सो केजी पर सेकंड. नाव पर अवर, पर अवर. सो म्हणजे इथे काय दिलं आपल्याला? एक अवर दिलाय. एक अवर म्हणजे किती सेकंड? 3600. ओके, नाही, एक तास म्हणजे किती सेकंड? 60 मिनिट, 636 सेकंड. ओके, सो 3600 सेकंड. सो दिस इज व्हॉट? देन दिस इज कन्वर्टेड इन टू व्हॉट? केजी पर सेकंड. ओके, 1 hour इज इक्वल टू हाउ मच? 60 मिनिट. अँड 60 मिनिट, 1 मिनिट इज इक्वल टू 60 सेकंड. सो 3600 सेकंड. सो वी हॅव कन्वर्टेड दिस 165 टन्स. 165 टन्स मीन्स 1 × 1000 kg पर अवर. 1 hour मीन्स इज इक्वल टू 1 hour. 1 hour मीन्स व्हॉट? इट इज 60 मिनिट. अँड 60 मिनिट इज इक्वल टू 3600 सेकंड. Okay, so kg per second. What is the calorific value? Calorific value is given here 3500. Now here you see this one. This value is given here 3500. Now here this is given in kilocalorie per kg. This is given in what? Kilocalorie per kg. पण आपल्या calorific value चे unit काय असतं आपलं? Kilojoule per kg. इज unit काय असतं? Kilojoule per kg. आता काय करायचं? या किलो कॅलरीला किलो जूल पर केजी मध्ये कन्वर्ट करायचं. कसं कन्वर्ट करणार? तर 1 kilocalorie इज इक्वल टू 4.18 किलो जूल. सो यू मल्टीप्लाय दिस 3500 बाय 4.18. सो देन दिस इज कन्वर्टेड. दिस व्हॅल्यू, व्हॉट एव्हर द व्हॅल्यू यू विल गेट, दॅट व्हॅल्यू इज व्हॉट? इन किलो जूल पर केजी. ओके, दिस इज इन किलो जूल. ओके, किलो कॅलरीला किलो जूल मध्ये कसं कन्वर्ट करायचं? सो यू मल्टीप्लाय इट बाय 4.18. इफ यू मल्टीप्लाय 3500 बाय 4.18, सो इट दिस युनिट यू गेट कन्वर्टेड इन टू किलो जूल पर केजी. दिस इज कन्वर्ट. आपल्याला कुठलं युनिट लागतं? किलो जूल पर केजी. याच्यासाठी किलो जूल पर केजी, आणि याच्यासाठी कुठलं युनिट लागतं? केजी पर सेकंड.
सो कैलक्युलेट इनपुट पॉवर आउटपुट पॉवर दिलेल आहे सीपीसीसी कशी काढायची पी झिरो डिवाइडेड बाय पी आय ओके या प्रॉब्लेम मध्ये दिस इज इम्पॉर्टंट कन्वर्शन ऑफ सीव्ही इन टू किलो जूल पर केजी दिस इज इम्पॉर्टंट आणि मास ऑफ फ्युएल आपल्याला काढावं लागतं तर ते कसं काढलं आपण 165 मल्टीप्लाइड बाय 1000 आणि पर अवर आहे एक तास म्हणजे किती सेकंड इट इज 3600 सेकंड ओके सो वी हॅव कॅल्क्युलेटेड दॅट वन ठीक आहे सो यू विल गेट द इनपुट पॉवर सो अँड फायनली यू विल गेट द एफिशियन्सी ओके प्रॉब्लेम मध्ये असं लक्षात ठेवायचं ओके जस्ट यू डोंट वरी अबाउट इथे काही पण येऊ शकते इथे 60% येईल 40% येईल ते आन्सर तुमचं करेक्टच येतं इफ यू फॉलोइंग दिस स्टेप्स यू विल गेट द आन्सर आणि इंजिनिअरिंग मध्ये फक्त स्टेप लक्षात ठेवायचं कुठलंही प्रॉब्लेम सॉल्व्ह कसं करायचं ते लक्षात ठेवा व्हॅल्यू बद्दल डू नॉट कॉन्सन्ट्रेट ऑन दिस व्हॅल्यू ही तुमची व्हॅल्यू ऑटोमॅटिक करेक्ट येतं ओके कारण इन एमसीक्यू मध्ये पण तुम्हाला काय करावं लागेल यू हॅव टू आणि नॉट फॉर दिस सब्जेक्ट ओनली इंजिनिअरिंग मेकॅनिक्स फिजिक्स कुठलाही प्रॉब्लेम असेल सर्वात आधी प्रॉब्लेम सॉल्व्ह करताना काय करायचं की पहिल्यांदा प्रॉब्लेमचं आउटपुट बघायचं काय आहे इफिशियन्सी विचारल्यानंतर त्याचा फॉर्म्युला लिहायचा पहिल्यांदा ओके सो आणि मग त्या फॉर्म्युल्यामध्ये अननोन क्वांटिटीज काय काय आहे ते बघायच्या पहिल्यांदा पी झिरो बघायचं पी झिरो दिलंय का प्रॉब्लेम मध्ये हो दिलेलं आहे पण ते मेगावॅट मध्ये आहे म्हणून त्याला काय करायचं आपल्याला किलोवॅट मध्ये कन्वर्ट करायचं सो 10^3 किलोवॅट ओके तर हे सॉल्व्ह झालं आता आपल्याला इनपुट पॉवर काढायचं इनपुट पॉवरचा फॉर्म्युला काय आहे मास ऑफ फ्युएल मल्टिप्लाइड बाय कॅलरी पिक व्हॅल्यू हे कशामध्ये यायला पाहिजे नेहमी किलो केजी पर सेकंड मध्ये यायला पाहिजे आणि हे कशामध्ये यायला पाहिजे नेहमी किलो जूल पर केजी मध्ये यायला पाहिजे ओके आता मास ऑफ फ्युएल दिलाय का 165 टन्स दिलेल्या आहेत ओके सो आपण काय केलं मग त्याला 165 ला 1000 ने मल्टिप्लाय केलं टन्सचं कन्वर्टर आपण केजी मध्ये केलं तर आपल्याला केजी मिळालं आता खाली काय हवं आपल्याला सेकंड एक तास दिलेला एक तास म्हणजे किती 60 मिनिटं म्हणजे किती सेकंड 3600 सेकंड सो केजी पर सेकंड हे आलंय आपलं आता कॅलरी पिक व्हॅल्यू दिले एका प्रॉब्लेम मध्ये येस इट इज गिव्हन बट इट इज गिव्हन इन किलो कॅलरी पर केजी आपल्याला कशामध्ये हवंय ते किलो जूल पर केजी मध्ये हवंय तर त्याच्यासाठी काय करणार आपण त्याला किलो कॅलरी इथे दिलेलं आहे आपल्याला यूज रिलेशन 1 kcal इज इक्वल टू 4.18 किलो जूल एक किलो कॅलरी म्हणजे एवढे किलो जूल तर 3500 म्हणजे किती तर 3500 मल्टिप्लाइड बाय दिस टर्म सो यू विल गेट हिअर आन्सर इन सो यू हॅव टू मल्टिप्लाय हिअर 3500 मल्टिप्लाइड बाय 4.18 सो दिस आन्सर कम्स इन किलो जूल पर केजी यूज दिस क्वांटिटी अँड दिस क्वांटिटी multiply these two quantities you will get pi once you will get pi calculate the value of efficiency okay so this is your second problem okay now you tell me this one now ata he problem sanga kasa solve karaycha kay vicharlay sarva shevti jaycha kay vicharlela hai input power mhanje kay pi kad ha we have to calculate here pi okay ha to pi cha formula kay hai sanga कॅलरीफिक व्हॅल्यू इनटू एमएफ हा एमएफ एमएफचं युनिट काय येते केजी पर सेकंड हे लक्षात ठेवायचं केजी पर सेकंड लिहिताना पण लिहायचं केजी पर सेकंड आणि त्याला कशाने मल्टिप्लाय करतो आपण कॅलरीफिक व्हॅल्यू नी किलो जूल पर किलोग्राम किलो जूल पर केजी किलो जूल पर केजी ओके आता आपल्याला काय करायचं इनपुट पॉवर काढायचं आहे दुसरं काय काढायचं आपल्याला इफिशियन्सी काढायची आहे इफिशियन्सीचा फॉर्म्युला काय आपला आउटपुट अपॉन इनपुट पॉवर आता पीआय तर आपल्या इथून निघून जाईल कारण आपल्याला फर्स्ट स्टेप मध्ये काय काढायचं आहे पीआय काढायचं आहे पी झिरो प्रॉब्लेम दिलेला आहे का पहा पी झिरो प्रॉब्लेम दिलेला आहे का अ स्मॉल जनरेटिंग प्लांट ऑफ 100 kW कॅपॅसिटी हे काय आहे हे काय दिले आपल्याला पी झिरो दिलेले प्रॉब्लेम मध्ये अ स्मॉल जनरेटिंग प्लांट एक थर्मल पॉवर प्लांट किती जनरेट करतो पॉवर 100 kW तर ते काय झालं त्याचं आउटपुट पॉवर त्याचं काय झालं आउटपुट पॉवर आता ठीक आहे आउटपुट पॉवर दिलेलं आहे आपल्याला इनपुट पॉवर लागेल इफिशियन्सी काढण्यासाठी आणि इनपुट पॉवर कसं काढतो आपण मास ऑफ फ्युएल मल्टिप्लाइड बाय कॅलरीफिक व्हॅल्यू आता मास ऑफ फ्युएल सांगा कसं काढणार मास ऑफ फ्युएल साठी काय दिलेलं आहे आपल्याला कॅलरीफिक व्हॅल्यू दिलेली आहे इथे काय दिलेली आहे कॅलरीफिक व्हॅल्यू 4000 किलो जूल पण खाली काय दिलंय आपल्याला इथे खाली काय दिलेलं त्यांनी इथे किलो जूल पर मीटर क्यूब आपल्याला हा आपल्याला इथे काय लागतंय किलोग्राम आपल्याला इथे काय लागणार आहे वी रिक्वायर्ड हिअर केजी ओके आता केजी साठी आपल्याला
okay, ki, the volume of the gas required per hour of the plant to pull. Okay, ata very okay. Now here mass of fuel they are not mentioned, but they have given here what the volume of the gas is given. इथे आपण काय करतोय, कोल यूज नाही करत आहे आपण, इथे काय यूज करत आहे, गॅस यूज करत आहे. ओके, तर आपल्याला फायनल आपल्याला काय लागेल, युनिट किलो जूल पर सेकंड. आपल्याला फायनल युनिट काय लागतंय, किलो जूल पर सेकंड. किलो जूल पर सेकंड म्हणजे काय होतं आपलं, किलो वॅट. आता आपल्याकडे किलो जूल पर मीटर क्यूब आहे, आपल्याला इथे खाली काय लागेल, आता फक्त सेकंड. इथे खाली काय लागतं आपल्याला, सेकंड. तर सेकंड येण्यासाठी काय करावं लागेल आपल्याला, वी हॅव टू डिलीट दिस मीटर क्यूब. आता हे मीटर क्यूब कसं डिलीट होईल, सो देन यू हॅव टू मल्टीप्लाय इट विथ व्हॉट द व्हॉल्यूम ऑफ द गॅस. मागच्या वेळेस कोल होता म्हणून आपण त्याला मास ऑफ फ्युएल ने मल्टीप्लाय करू. कोल साठी काय युज करत होतो आपण, मास ऑफ फ्युएल. आता इथे गॅस आहे, गॅस साठी काय युज करणार आहे, गॅस कशामध्ये राहील, व्हॉल्यूम मध्ये राहील. ओके, कोल जो आहे तो त्याचं काय राहील, मास, आणि गॅस जर असेल तर त्याचं काय राहील, व्हॉल्यूम. आता इथे काय युज करू आपण, ते व्हॉल्यूम युज करू. ओके, व्हॉल्यूम. सो व्हॉल्यूम साठी काय करू आपण, इथे दिस फॉर्म्युला विल चेंज, व्हॉल्यूमचे इथे केजीच्या ऐवजी इथे काय येईल, मीटर क्यूब पर सेकंड. ओके, आणि इथे किती दिलेलं आपल्याला प्रॉब्लेम मध्ये, 450 मीटर क्यूब, आणि खाली काय हवंय आपल्याला, सेकंड. सेकंड म्हणजे 1 आवर, म्हणजे व्हॉट, 1 आवर मीन्स इट इज 3600 सेकंड. एक तास म्हणजे किती सेकंड, सो एक तास म्हणजे 60 मिनिट म्हणजे 660 × 60. सो दिस इज मीटर क्यूब पर सेकंड. आता इथे बघा काय झालाय, मीटर क्यूब गेट कॅन्सल, अँड फायनल व्हॅल्यू इज व्हॉट, किलो जूल पर सेकंड. सो दॅट बिकम्स व्हॉट, युअर किलो वॅट. ओके, हे आलंय का लक्षात, काय केलं आपण या प्रॉब्लेम मध्ये, आपल्याला गॅस दिलेला आहे. मागच्या प्रॉब्लेम मध्ये आपल्याला कोल दिलेला होता, कोल साठी आपण मास ऑफ फ्युएल युज केला. ओके, आपण तिथे काय युज केलं, मास ऑफ फ्युएल, आणि गॅस साठी काय युज करायचं, दी व्हॉल्यूम ऑफ द गॅस, म्हणजे तो पीआयचा फॉर्म्युला जो आहे तो कसा चेंज करायचा, इथे व्हॉल्यूम ऑफ गॅस घ्यायचा. आता व्हॉल्यूम ऑफ गॅस असेल तर तिथे कुठलं युनिट येईल, केजी पर सेकंड येणार नाही, तिथे काय येईल, मीटर क्यूब पर सेकंड, कारण तिथे व्हॉल्यूम आहे. आणि कॅलरीफिक व्हॅल्यूचं पण युनिट काय होईल, इथे चेंज होईल, ते कुठलं युनिट होईल, किलो जूल पर मीटर क्यूब. हे आलंय का लक्षात, मीटर क्यूब कधी घ्यायचं, जेव्हा गॅस असेल तेव्हा, व्हॉल्यूम असेल, हा, आणि केजी कधी घ्यायचं, जेव्हा कोल असेल तेव्हा. आलंय का लक्षात, हे कोल साठी. ओके, इथे पण काय करायचं, मीटर क्यूब जेव्हा गॅस असेल, आणि केजी कधी घ्यायचं, जेव्हा कोल असेल. सिंपल, आलं लक्षात आहे. सो वी गॉट इट आवर, सो दिस इज द सिम्पल थिंग. सो वी हॅव कॅल्क्युलेटेड इनपुट पॉवर कसं काढलं आपण, वी हॅव मल्टीप्लाय दिस कॅलरीफिक व्हॅल्यू केजी पर मीटर क्यूब मल्टीप्लाइड बाय दिस 450 मीटर क्यूब पर आवर, दॅट इज मीटर क्यूब पर सेकंड. ओके, अँड आउटपुट पॉवर इज व्हॉट, इट इज P0. सो P0 इज इक्वल टू 100 किलो वॅट, अँड द PI इज इक्वल टू 450, दिस इज 450 ओके मीटर क्यूब, वी रिक्वायर्ड हियर सेकंड, सो दिस इज 3600 सेकंड मीटर क्यूब पर सेकंड, अँड मल्टीप्लाइड बाय कॅलरीफिक व्हॅल्यू इज गिवन किलो जूल पर मीटर क्यूब. So, किलो जूल पर मीटर क्यूब. सो मीटर क्यूब गेट कॅन्सल, किलो जूल पर सेकंड इज व्हॉट, इट इज किलो वॅट. युनिट लक्षात घ्या, युनिट मल्टीप्लाय करायचे फक्त. आपल्याला फायनल युनिट काय पाहिजे, किलो जूल पर सेकंड, किलो वॅट. किलो जूल पर सेकंड इज कॉल्ड दी किलो वॅट. सो वील गेट द फायनल आन्सर एज PI. ओके, सो दिस इज द युनिट. ओके, नाव लेट अस टेक द नेक्स्ट प्रॉब्लेम देन. ओके, नाव व्हॉट इज दिस प्रॉब्लेम, नाव हियर यू सी दिस वन. नाव इन दिस प्रॉब्लेम अगेन सेम थिंग. Okay, again the same thing. Now, but here little bit different now. Now, what is the final? We have to calculate the input power. So, PI kada hai sir. Chala, yacha baddal apan discuss karu. PI. What is our... Ati ite kaya dila hai? Coal dilela hai. Ite coal dilela hai. The formula kaya kashacha form madhe yil? Mass of fuel. Okay, so this is kg. So, 1 minute. Okay, so PI is equal to, this is mass of fuel. Mi mass kaya ghetla ite? कारण प्रॉब्लेम मध्ये आपल्याला कोल दिलेला आहे. ओके, आणि याचं युनिट काय यायला पाहिजे, दिस युनिट मस्ट बी केजी पर सेकंड. ओके, आणि याला मल्टीप्लाय कशाने करायचं, कॅलरीफिक व्हॅल्यूनी. कॅलरीफिक व्हॅल्यूचं युनिट काय यायला पाहिजे, कॅलरीफिक व्हॅल्यू मस्ट बी इन किलो जूल पर केजी. किलो जूल पर केजी, आणि फायनल युनिट काय येतं आपलं, किलो वॅट. किलो जूल पर सेकंड. हा, वॅट म्हणजे काय, इट इज वॅट मीन्स इट इज जूल पर सेकंड. वॅट मीन्स इट इज जूल पर सेकंड. सो किलो जूल पर सेकंड. ओके, आता आपल्याला काय करायचं, इनपुट पॉवर काढायचं. कसं काढणार इनपुट पॉवर सांगा, मास ऑफ फ्युएल किती आहे प्रॉब्लेम मध्ये,
a steam power plant has coal consumption of 16200 kg per hour. Hour la apan second madhe convert karu shakto. So that is our mass of fuel. So 16200 kg. We got our kg. Ata khali kya pahajan aapne la? Second. 1 hour is equal to how much second? 3600 second. तर मास ऑफ फ्युएल काढलं तुम्ही, मास ऑफ फ्युएल मिळालं आपल्याला केजी पर सेकंड. याला कशाने मल्टिप्लाय करायचं? कॅलरीपिक व्हॅल्यूने. कॅलरीपिक व्हॅल्यूचं युनिट काय हवं आपल्याला? किलो जूल पर केजी. किलो जूल पर केजी. ओके, मागच्या वेळेस काय घेतलं आपण? किलो जूल पर मीटर क्यूब घेतलं होतं, कारण तिथे गॅस होता म्हणून. गॅस असेल तर इथे खाली केजीच्या ऐवजी मीटर क्यूब येईल. ओके, इथे पण केजीच्या ऐवजी मीटर क्यूब येईल. कशामध्ये? गॅसमध्ये. जर कोल असेल तर इथे केजी येईल, इथे पण केजी. कॅलरीपिक व्हॅल्यूच काय दिलेलं आपल्याला? 17793.9. दिस इज इन किलो जूल पर केजी. याचा काही प्रॉब्लेम नाही आहे, तो जसा आहे तसा दिलेला आहे. अँड इफ यू मल्टिप्लाय दिस टू, यु विल गेट द अँसर इन किलो वॅट. ओके, कारण आपण हे फॉर्म्युला आपण यूज केजी पर सेकंड आणि किलो जूल पर केजी जर असेल तर अँसर कशामध्ये येतं आपलं? किलो वॅट मध्ये येतं. सो यु विल गॉट युअर फर्स्ट अँसर. इनपुट पॉवर मिळाला. ओके, आता आउटपुट पॉवर कसं मिळणार? आता इथे आउटपुट पॉवर कसं मिळणार सांगा. पी झिरो कसा काढायचा? प्रॉब्लेम मध्ये दिलेला आहे का सांगा? या प्रॉब्लेम मध्ये आउटपुट पॉवर दिलेला आहे का? हियर इफ द स्पीड ऑफ द टर्बाइन इज 100 आरपीएम अँड जनरेटेड टॉर्क इज दिस मच 4774.64 न्यूटन मीटर. ओके, तर मागच्या प्रॉब्लेम मध्ये डायरेक्ट आपल्याला ते मेन्शन करायचं. जनरेटिंग प्लांट इज हॅव्हिंग दिस मच ऑफ पॉवर जनरेशन. पण इथे या प्रॉब्लेम मध्ये आपल्याला आउटपुट पॉवर त्यांनी डायरेक्ट दिलेलं नाही आहे, त्यामुळेच तो काय त्याने काय केलं इथे अननोन मध्ये आपल्याला विचारलेला आहे आउटपुट पॉवर. ओके, आता हा आउटपुट पॉवर कसा काढायचा? ओके, जर आउटपुट पॉवर जर काढायला सांगितलं असेल तर तो पॉवर कसा काढायचा? तर त्याच्यासाठी एक सिम्पल फॉर्म्युला लक्षात ठेवायचा. ओके, पी झिरो इज इक्वल टू, यु नो दिस फॉर्म्युला, 2πNT/60. हे लक्षात ठेवा. ओके, हा फॉर्म्युला लक्षात ठेवा. हा या फॉर्म्युल्यामध्ये व्हॉट इज दिस? दिस इज 2, दिस इज पाय. ओके, व्हॅल्यू ऑफ पाय इज 3.14. एन काय आहे? एन इज इक्वल टू रिव्होल्यूशन. ओके, ऑर आरपीएम. दिस इज द आरपीएम. हा, स्पीड ऑफ द स्टीम टर्बाइन, दॅट इज युअर एन. दिस इज एन मीन्स व्हॉट? इट इज स्पीड ऑफ स्टीम टर्बाइन. दिस टी काय आहे? टी इज द जनरेटेड टॉर्क, टी. आणि हा कशामध्ये घ्यायचा? हा किलो न्यूटन मीटर मध्ये घ्यायचा. जर आपल्याला आउटपुट पॉवर जर किलो वॅट मध्ये जर लागत असेल तर टॉर्क कशामध्ये घ्यायचा? किलो न्यूटन मीटर मध्ये घ्यायचा, डिवायडेड बाय 60. सो आन्सर विल कम इन किलो वॅट. ओके, हा टी कशामध्ये घ्यायचा? किलो न्यूटन मीटर मध्ये घ्यायचा. आता हा फॉर्म्युला लक्षात ठेवा. पी इज इक्वल टू व्हॉट? 2πNT/60. आणि टी कशामध्ये घ्यायचा? टॉर्क. टॉर्क यू हॅव टू टेक ऑलवेज इन किलो न्यूटन मीटर. हे लक्षात ठेवा. इथे किलो वॅट असेल तर इथे पण काय घ्यायचं? किलो वॅट घ्यायचं. मागच्या प्रॉब्लेम मध्ये पण आपण काय केलं? पी आय घेताना कॅलरीपिक व्हॅल्यू कशामध्ये आहे? किलो जूल मध्ये. ओके, हा हे नेहमी किलो जूल मध्ये ठेवायचं. कॅलरीपिक व्हॅल्यू इज ऑलवेज इन किलो जूल. किलो जूल असेल तर आपला आउटपुट पॉवर कशामध्ये येतो? किलो वॅट मध्ये येतो. इथे पण आपल्याला किलो वॅट जर हवा असेल तर टॉर्क कशामध्ये घ्यायचा? किलो न्यूटन मध्ये घ्यायचा. ओके, किलो न्यूटन मध्ये घ्यायचा. आता हाऊ टू कॅल्क्युलेट इज आउटपुट पॉवर? सो दिस इज 2. व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ पाय? दिस इज 3.14. व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ एन? एन म्हणजे काय? दिट इज द स्पीड ऑफ द स्टीम टर्बाइन. सो इट इज 1000. ओके, अँड देन व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ टी? टी व्हॅल्यू इज गिवन इन न्यूटन मीटर. आता त्याला किलो मध्ये कसं कन्वर्ट करायचं? सो यू हॅव टू डिवाइड दिस व्हॅल्यू बाय 1000. ओके, इथे न्यूटन आहे, आपल्याला काय पाहिजे? किलो न्यूटन पाहिजे. सो न्यूटनचं जर किलो न्यूटन मध्ये कन्वर्ट करायचं असेल तर त्याला डिवाइड करायचं. ओके, लक्ष द्या, न्यूटन मीटरचं किलो न्यूटन, न्यूटन मीटरचं कन्वर्शन किलो न्यूटन मध्ये करायचं असेल, किलो न्यूटन मीटर करायचं असेल तर तेव्हा काय करायचं? डिवाइड करायचं 1000 ने. आणि किलो न्यूटनचं जर न्यूटन मध्ये करायचं असेल तर त्याला काय करायचं? मल्टिप्लाय करायचं 1000 ने. ओके, के जर दिला असेल तर मल्टिप्लाय करायचं, नाही दिला असेल तर डिवाइड करायचं. सिम्पल वन, हे लक्षात ठेवा. ओके, आता इथे के दिलेला नाही आहे म्हणून काय करायचं? याला डिवाइड करायचं. डिवाइड म्हणजे किती येईल ते? 477.464. याला जर तुम्ही डिवाइड केलं तर हा डिसिमल पॉईंट कुठे जातो? द 1000 ने डिवाइड केलं तर 477.464. ओके, सो 477.477
0.464 ती व्हॅल्यू इथे लिहायची. हा आपण कशामध्ये घेतला तो किलो न्यूटन मध्ये घेतला. ओके तर मी काय सांगितलं किलो जर किलो न्यूटन जर असेल आणि न्यूटन मध्ये कन्वर्ट करायचं असेल तर मल्टीप्लाय करायचं, के काढायचं असेल तर मल्टीप्लाय करायचं, के जर लागत असेल तर डिवाइड करायचं. सिंपल हे लक्षात ठेवा, के जर लागत असेल तर डिवाइड करायचं, के जर लागत नसेल तर मल्टीप्लाय करायचं आणि डिवाइडेड बाय 60. याला डिवाइड करा 60 नी, यु विल गेट अँसर इन किलोवॅट. हे तुमचा अँसर कशामध्ये येईल, किलोवॅट मध्ये. ओके सो दिस फॉर्म्युला यू हॅव टू रिमेंबर हियर. ओके सो या प्रॉब्लेम मध्ये आपल्याला दोन फॉर्म्युले आपण घेतले, कुठला वन फॉर दी इनपुट पॉवर हा आपला कॉमन फॉर्म्युला आहे, मागच्या मागच्या प्रॉब्लेम पर्यंत आपण युज करत गेलो, मास ऑफ फ्युएल इंटू कॅलरीफिक व्हॅल्यू हे आपल्याला किलोवॅट मध्ये मिळतं. ओके या प्रॉब्लेम मध्ये नवीन आउटपुट आपल्याला एक आउटपुट पॉवर विचारला आहे, कारण इथे आउटपुट पॉवर दिलेला नाही या प्रॉब्लेम मध्ये. पत्ते काढण्यासाठी आपल्याला काय दिलेलं आहे, त्यांनी स्पीड ऑफ स्टीम टर्बाईन दिलेला आहे आणि टॉर्क दिलेला आहे. जर एन आणि टी दिलेलं असेल, एन मीन्स व्हॉट, इट इज स्पीड ऑफ स्टीम टर्बाईन आणि टी मीन्स व्हॉट, इट इज टॉर्क. त्यासाठी कुठला फॉर्म्युला वापरायचा, पी पी आउटपुट इज इक्वल टू टू पाय एन टी, 2πNT डिवाइडेड बाय 60. फक्त इथे एकच लक्षात ठेवायचं, हा टी घेताना याचं युनिट काय ठेवायचं, किलो न्यूटन मीटर, हे किलो न्यूटन मीटर मध्ये ठेवायचं. ओके तर 2 मल्टीप्लाइड बाय 3.14, व्हॉट इज द स्पीड ऑफ द टर्बाइन, इट इज 1000, व्हॉट इज द जनरेटेड टॉर्क, इट इज 477464, बट इट इज इन न्यूटन, आय वॉन्ट इट इन किलो न्यूटन. तर या व्हॅल्यूला 1000 ने डिवाइड करायचं, के नाही आहे म्हणून त्याला 1000 ने डिवाइड करायचं. पुट दॅट व्हॅल्यू हियर, यू विल गेट युअर आउटपुट पॉवर. सो P0 दॅट कम्स आउट टू बी इन किलो वॅट. ओके अँड लास्ट इज व्हॉट, इट इज इफिशियन्सी. वी हॅव कॅल्क्युलेटेड इनपुट पॉवर, वी हॅव कॅल्क्युलेटेड द आउटपुट पॉवर, सो देन द इफिशियन्सी बिकम्स व्हॉट, यू डिवाइड दिस टू व्हॅल्यू P0 बाय PI, यू विल गेट द इफिशियन्सी ऑफ द टर्बाइन. सो सिंपल. ओके हे तीन स्टेप मध्ये प्रॉब्लेम तुम्ही सॉल्व्ह करू शकता, व्हॅल्यू टाकायची आवश्यकता नाही आहे. मी काय सांगते तुम्हाला, यू हॅव टू जस्ट रिमेंबर दी फॉर्म्युलेज. प्रॉब्लेम सॉल्व्ह कसं करायचं ते लक्षात ठेवा, अँसर तुमचं ऑटोमॅटिक येईल. ओके आणि MCQ प्रॉब्लेम सॉल्व्ह करताना किंवा गेट एक्झामिनेशन, पुढच्या जे पण एक्झामिनेशन येतील तुम्हाला ते सॉल्व्ह करताना जस्ट 3 स्टेप्स मध्ये तुम्ही पटापट तुमची प्रॉब्लेम सॉल्व्ह करा. नंतरचं काय काम आहे, फक्त MF ची व्हॅल्यू ठेवायची, CV ची व्हॅल्यू ठेवायची, कॅल्क्युलेशन करायची. कॅल्क्युलेशन कोणी पण करू शकतो आपण, बट यू हॅव टू रिमेंबर फर्स्ट, आपल्याला ते लॉजिकली आपल्याला फॉर्म्युले सांगता आलं पाहिजे आणि आपण प्रॉब्लेम सॉल्व्ह कसं करतोय ते तुम्हाला तिथे सांगता आलं पाहिजे. ओके सो दॅट्स वाय आय ऑलवेज टेल माय स्टुडंट्स दॅट यू अडॉप्ट दिस स्ट्रॅटेजी. ही स्ट्रॅटेजी अडॉप्ट करा. काय सांगितलं मी तुम्हाला की फायनल बघायचं, काय विचारलं आहे त्याचा फॉर्म्युला पुटअप करायचा. पहिल्यांदा फॉर्म्युला लिहिल्यानंतर आपल्या प्रॉब्लेम मध्ये ते दिलेले आहे का, व्हॅल्यूज दिलेले आहे का ते चेक करायच्या. ओके MF ची व्हॅल्यू चेक करायची, इथे दिलेली आहे MF, KG आहे, आवर आहे, आवरला सेकंड मध्ये कन्वर्ट करायचं. CV ची व्हॅल्यू इथे दिलेली आहे, त्याला काहीच कन्वर्ट करायचं नाही, आवश्यकता नाही, किलो जूल KG दिली आहे. ही व्हॅल्यू तुम्ही कॅल्सियम मध्ये ठेवा, यू विल गेट द अँसर. ओके कॅल्सियम तुम्हाला जर दाखवायचं असेल तर आय विल शो दॅट वन ऑल्सो, बट वी डोंट रिक्वायर दॅट वन. हे हे हा कॅल्सियम आहे तुमचा इथे. ओके काय करायचं इथे आपल्याला, ओके काय करणार तुम्ही आता, MF ची व्हॅल्यू किती आहे, 162 16200, त्याला कशाने म्हटलेलं गेलं आपण 3600. ओके सो यु विल गेट युअर अँसर, इथे तुमचं हे अन्सर आलं. ठीक आहे, हे कटली झाली व्हॅल्यू आणि या व्हॅल्यूला आपण कशाने मल्टीप्लाय करत आहे, CV ने मॅल्यू. CV ची व्हॅल्यू किती आहे, 17793.9. सो दिस अन्सर इज फॉर वॉट, PI. ओके दिस अन्सर इज फॉर PI. ओके नंतर काय केलं आपण, या 477464.8293 आता हे कशामध्ये आहे, न्यूटन मध्ये. आपल्याला कशामध्ये हवं आहे ते, किलो न्यूटन मध्ये. तर याला आपण काय केलं, याला आपण 1000 ने डिवाइड केलं. ओके तर 447 हा डेसिमल पॉईंट कुठे चालेल, हा गेला इथे गेला डेसिमल पॉईंट. ओके 477.461 तर ती व्हॅल्यू इथे ठेवायची. ओके ही व्हॅल्यू नाही ठेवायची इथे, कारण आपल्याला कशामध्ये, आपल्याला आउटपुट पॉवर मस्ट बी इन किलो वॅट, सो यू डिवाइड दिस व्हॅल्यू बाय 1000, सो इट कम्स आउट टू बी 477.464. ती व्हॅल्यू इथे ठेवा. ओके मल्टीप्लाइड बाय 1000, याला कशाने मल्टीप्लाय करायचं, 1000 ने मल्टीप्लाय करायचं. नंतर एन इज इक्वल, एन ची व्हॅल्यू किती आहे, 1000. ओके नंतर 3.14, ओके मल्टीप्लाइड बाय 2. ओके हे झालं. ओके आणि याला याला डिवाइड कशाने करायचं, आपल्याला 16 डिवाइड करायचं आहे. हे काय झालं तुमचं आउटपुट पॉवर झालं.
इनपुट पॉवर आउटपुट पॉवरला इनपुट पॉवर ने डिवाइड करा, यू विल गेट द एफिशियंसी. सी कैलक्युलेटर यूज करायला काहीच हरकत नाही, कैलक्युलेटर तुम्ही यूज करू शकता, पण तुम्हाला कुठलेही प्रॉब्लेम सॉल्व करताना यू यूज दिस लॉजिक. इफ यू सॉल्व दिस बाय दिस लॉजिक यू कैन सॉल्व एनी प्रॉब्लेम फ्रॉम एनी सब्जेक्ट. इट्स व्हेरी सिंपल. ही माझी स्ट्रॅटेजी आहे प्रॉब्लेम सॉल्व करायची, सो यू जस्ट यूज दिस स्ट्रॅटेजी. इट इज व्हेरी सिंपल. डायरेक्ट फॉर्म्युला टाकायचा आणि ते फॉर्म्युला म्हणजे अननोन बघायचे काय काय, ते अननोन कसे काढायचे तो विचार करायचा फक्त. यू विल गेट द व्हॅल्यूज, यू विल गेट द व्हॅल्यूज. आउटपुट पॉवर, आउटपुट पॉवर दिले नाही आहे त्याचा फॉर्म्युला लागेल. फॉर्म्युला लक्षात ठेवायचा, 2πNT/60. ओके, हा टी घेताना काय करायचं, किलोवॅट हे लक्षात ठेवायचं. टू की टी कशामध्ये घ्यायचं, किलोवॅट मध्ये घ्यायचं. याला 1000 डिवाइड करायचं. का डिवाइड करायचं, कारण इथे एन दिलेला आहे, के नाही आहे. ओके, एफिशियन्सी तुम्हाला माहिती आहे फॉर्म्युला, आउटपुट अपॉन इनपुट. ओके, सो सच टाइप ऑफ प्रॉब्लेम यू हॅव टू सॉल्व. ओके, नाउ ओके, नाउ वी विल टेक जस्ट दिस इज द लास्ट प्रॉब्लेम. आय जस्ट वॉन्ट टू टेक दिस अँड विल कम्प्लीट दिस युनिट. आय विल गिव्ह द सोल्युशन ऑफ ऑल द प्रॉब्लेम्स, बट यू स्टील दॅट मीन्स ट्राय टू सॉल्व द प्रॉब्लेम्स ऑल्सो. Now here, determine the power in the wind is given. Okay, actually आपल्याला हे प्रॉब्लेम नाही आहे विंडचे, बट स्टील दॅट इज गिव्हन इन द सिलेबस. सो आय विल टेक. तुम्हाला प्रॉब्लेम फक्त स्ट्रेंथ पॉवर प्लांट मध्ये येईल. ओके, आता पॉवर इन द विंड, आता पॉवर डिटरमाइन द पॉवर इन द विंड. आता त्याच्यासाठी आपल्याला काय लागेल, आपल्याला हा फॉर्म्युला लागेल पॉवर इन द विंड. आता हा पॉवर इन द विंड काढण्यासाठी कुठला फॉर्म्युला आहे, तर हा फॉर्म्युला लक्षात ठेवायचा. व्हॉट इज द फॉर्म्युला, हाफ रो ए व्ही क्यू, हा फॉर्म्युला आहे. ओके, हा कशामध्ये येतो आपल्याला, हा कशामध्ये मिळतो आपल्याला, हे आपल्याला वॅट मध्ये मिळतं. इथे युनिट काय आहे, पीचं. इथे हे जर आपण ठेवलं रो, रोचं युनिट काय घ्यायचं, के जी पर मीटर क्यूब. रो मीन्स व्हॉट, इट इज डेन्सिटी. रो मीन्स व्हॉट, इट इज डेन्सिटी. एरिया मीन्स व्हॉट, एरिया इज इक्वल टू व्हॉट, इट इज पाय बाय फोर डी स्क्वेअर, पाय बाय फोर डी स्क्वेअर. ओके, ओके, आणि डायमीटर कशामध्ये आहे, इथे मीटरमध्ये. ओके, हा डायमीटर डी कशामध्ये घ्यायचा, मीटरमध्ये. व्हेलॉसिटी, व्हेलॉसिटी कशामध्ये घ्यायचं, मीटर पर सेकंड मध्ये घ्यायचं. जर आपण हे काढलं व्हॅल्यू, आपण जर रोची व्हॅल्यू पुटअप केली, ए ची व्हॅल्यू पुटअप केली आणि व्ही ची व्हॅल्यू पुटअप केली, तर आपल्याला जी अन्सर मिळेल ते अन्सर कशामध्ये येतं, दॅट कम्स इन वॅट. ओके, आणि आता आपल्याला जर ते किलोवॅट मध्ये कन्वर्ट करायचं असेल, तर जे अन्सर आलेलं आहे त्याला काय करायचं, डिवायडेड बाय 1000, कारण आता के नाही आहे इथे. के जर लागत असेल तर काय करायचं, त्याला डिवाइड करायचं 1000 ने. तर यु विल गेट युअर अन्सर इन किलोवॅट. इथे के नाही आहे ना, इफ यू यूज दिस फॉर्म्युला. आणि हे जर युनिट आपण युज केले, डेन्सिटीसाठी के जी पर मीटर क्यूब, एरियासाठी मीटर स्क्वेअर, इथे काय येईल, याचं एरियाचं युनिट काय येईल, मीटर स्क्वेअर. डायमीटर कशामध्ये ठेवायचा, मीटर मध्ये. व्हेलॉसिटी मीटर पर सेकंड मध्ये. ओके, व्हेलॉसिटी कशामध्ये येईल, मीटर पर सेकंड मध्ये. सो यु विल गेट द व्हॅल्यू इन वॅट. आणि वॅटला किलो वॅट मध्ये कन्वर्ट करण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, यू हॅव टू डिवाइड इट बाय 1000, कारण के नाही आहे इथे. मागच्या प्रॉब्लेम मध्ये आपण काय केलं होतं, टोटल आपल्याला कशामध्ये मिळत होतं, ते किलो वॅट मध्ये मिळत होतं डायरेक्ट. ओके, कारण तिथे काय होता, किलो जूल होता. इथे काय होता, किलो जूल असल्यामुळे किलो वॅट मध्ये मिळत होतं. पण हा फॉर्म्युला जर यूज केला आपण, पी इज इक्वल टू हाफ रो ए क्यू, तर पॉवरचं युनिट काय येतं, वॅट येतं, वॅट. आणि त्याच्यासाठी किलो वॅटला कन्वर्ट करण्यासाठी काय करावं लागेल, वी हॅव टू डिवाइड इट बाय 1000. ओके, सो वी गॉट नाउ द फॉर्म्युला. काय फॉर्म्युला, पॉवर इन द विंड टर्बाइन इट इज कॅल्क्युलेटेड युजिंग द फॉर्म्युला हाफ रो ए व्ही क्यू. पण युनिट कशा, हे फायनल आन्सर कशामध्ये येतं, वॅट मध्ये. आता सांगा आपल्याला काय काय टाकायचं इथे. ओके, काय काय दिलेलं आहे प्रॉब्लेम मध्ये, हाफ. व्हॉट इज रो, रो दिलेलं आहे का, डेन्सिटी. येस, डेन्सिटी इज गिव्हन, इट इज 1.23 इज गिव्हन. ओके, नाउ ए, ए साठी काय, ए काय लागतो आपल्याला, पाय बाय फोर डी स्क्वेअर, पाय बाय फोर, कारण आपल्याला काय विंटर मेन आहे ना, तो सो दिस आर दी, सो दिस आर दी, ओके, नॉट दिस, नॉट दिस वन, ओके, नॉट दिस वन. हा, तर विंटर मेन मध्ये ब्लेड्स कसे असतील आपले, सो वी हॅव दॅट ब्लेड्स समथिंग, ओके, लाईक दिस. ओके, दिस इज द सेंटर. ओके, दिस इज वन ब्लेड, दिस इज सेकंड ब्लेड, अँड सपोज दिस इज द थर्ड ब्लेड. ओके, दिस आर द ब्लेड्स. हा, हा काय कम्प्लीट करतो, टोटल सर्कल कम्प्लीट करतो, त्यामुळे आपण एरिया काय घेतोय, पाय बाय फोर डी स्क्वेअर. आता डी, डायमीटर, डायमीटर दिलाय का प्रॉब्लेम मध्ये, प्रॉब्लेम मध्ये डायमीटर दिलेलं आहे का आपल्याला, डी दिलेलं, आपल्याला काय दिलंय, ब्लेड लेंथ इज 50 मीटर. ब्लेड लेंथ म्हणजे आपल्याला काय दिलंय त्याने, हे ही ब्लेड दिली, हे किती दिली आपल्याला, 50 मीटर. पण आता याचं डायमीटर किती होईल,
हे काय दिले आपल्याला सेंटर पासून दिले ना शंभर शंभर हां यस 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 दॅट यू हॅव टू रिमेंबर सो व्हेन इट कंप्लीट द सर्कल सो देन दिस इज द रेडियस ओनली देन लेंथ ऑफ द ब्लेड मीन्स व्हाट इट इज रेडियस एंड व्हाट इज देन डायमीटर सो डायमीटर इज ऑन अदर साइड ऑल्सो सो द डायमीटर बिकम्स व्हाट 100 सो इथे काय येईल 100 स्क्वेअर हे क्लिअर आहे सर्वांना कसं काढलं आपण ओके सो ब्लेड लेंथ इज 50 एका साईडची लेंथ त्याने 50 दिलेली आहे दुसऱ्या साईडची पण किती राहील 50 राहील काय काय प्रॉब्लेम मध्ये तो डायरेक्ट देतो डायमीटर हा लक्षात घ्या काय काय प्रॉब्लेम मध्ये डायरेक्ट तो डायमीटर देतो डायमीटर जर दिलं असेल तर डायरेक्ट डायमीटर पुट अप करायचे पण जर ब्लेड लेंथ दिली असेल तर त्याला काय करायचं मल्टिप्लाइड बाय 2 करायचं ओके हे दिलेलं आहे व्हेलॉसिटी दिली आहे प्रॉब्लेम मध्ये व्हेलॉसिटी हिअर विंड व्हेलॉसिटी इज इक्वल टू व्हॉट व्हेलॉसिटी इज युनिट काय मीटर पर सेकंड सो दिस इज 20 मीटर पर सेकंड सो एव्हरीथिंग इज गिवन इन द प्रॉब्लेम सो यू जस्ट मल्टिप्लाय ऑल दिस थिंग आन्सर येईल वॅट मध्ये या वॅटला काय करायचं 1000 डिवाइड करा यू विल गेट आन्सर इन किलो वॅट ओके ओवर द प्रॉब्लेम इज ओवर ओके फॉर्म्युला पुट अप करायचा त्याचे व्हॅल्यूज बघायचं काय काय दिलेलं आहे डेन्सिटी इज हिअर एरिया पाय बाय 4 डी स्क्वेअर डी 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 इज नॉट डेअर ब्लेड लेंथ इज देअर सो ब्लेड मीन्स हाफ मल्टिप्लाइड बाय 2 दॅट इज डायमीटर व्हेलॉसिटी येस व्हेलॉसिटी युनिट काय मीटर पर सेकंड 20 मीटर पर सेकंड विंड स्पीड ओके दिस इज विंड स्पीड सो दॅट इज 20 मीटर पर सेकंड जस्ट डू युअर कॅल्क्युलेशन इन द कॅल्क्युलेटर यू विल गेट वन व्हॅल्यू हिअर बट आउट युनिट ऑफ दिस वन इज व्हॉट वॅट वी वॉन्ट किलो वॅट डिवाइडेड बाय 1000 यू विल गेट युअर आन्सर इन किलो वॅट ओके सो आय होप दिस विल दिस ऑल द प्रॉब्लेम्स आय थिंक यू अंडरस्टँड दिस ऑल दिस प्रॉब्लेम्स आय विल गिव्ह यू द सोल्युशन ऑफ ऑल द प्रॉब्लेम्स टू यू अँड यू अगेन गो थ्रू दिस वन सो we will finish this that means that is the end of your first unit here so from next that means the lecture we will start our second unit and I will provide all the details of first unit to you that is with notes and the numericals okay and the questions MCQ questions also on this ones okay so just give me this week for the preparation of the notes and the questions and then I will tell you to solve the MCQ questions okay so this is from my side if you have any questions you can ask otherwise we will stop here okay if you have any questions you can ask otherwise put your roll number in the chat box I will take your roll numbers from there okay so thank you very much